Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications. लोकांचे जे काही विषय फॉरेस्टमध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटची सोडवायची गरज आहे. प्रत्येक आरएफओला मी सांगितलेलं आहे की अडचणी लोकांना आणून लोकांना मदत करायचा प्रयत्न करायची गरज आहे. एक पीपल फ्रेंडली डिपार्टमेंट बोंडलाचं अपग्रेडेशन आहे. तऱ्हेतऱ्हेच्या गोष्टी कॅम्पिंग साईट वाईल्ड लाईफ सेंचुरी इको टुरिझम म्हणजे लोकांनी ते जंगल म्हणजे ते पार्क म्हणजे बंद करून ठेवायचं नसतं. लोकांना आकर्षित करून तिथं न्यायचं तिथं फिरून काय कसं काय बघायला मिळालं पाहिजे मुलांना लोकांना. पण तिथं काय दिसत नाही सध्याची परिस्थिती. ते कसं आम्ही इम्प्रूव्ह करू शकतो. म्हणून एक मिस्टर लुत्रा म्हणून आहे त्यांनी कर्नाटकात पुष्कळ काम केलं. त्यांना बोलवलं आहे मी. त्यांना कदाचित ॲडवायझर म्हणून फॉरेस्ट डिपार्टमेंटला घ्यायचा माझा विचार आहे. मुख्यमंत्रीकडे चर्चा करून त्यांना घ्यायचा आमचा प्रयत्न असेल. कारण आम्हाला जर काहीतरी करायचं आहे एक मिनिमम शॉर्ट टर्म 1 year प्लॅन 2 year प्लॅन 3 year प्लॅन आणि 5 year प्लॅन करायचा प्रयत्न असेल. कारण तिथं योग्य तऱ्हेचे क्रॉपिंग योग्य तऱ्हेचे ग्रेझिंग लँड्स व बायसर नाही तर बायसर उठतो आणि लोकांच्या शेतात जातो. त्याला जर तिथं योग्य तऱ्हेचे खाद्य जर मिळालं नाही जंगलात मग तो जंगलात कसं राहू शकतो. जंगलातून बाहेर निघायचा जो प्रयत्न असतो.